नमस्तस्यै गणेशाय यत्कण्ठ पुष्करायते मदाभोग्यं घनध्वानो नीलकण्ठस्य ताण्डवे ताण्डवे नीलकण्ठस्य ताण्डवे विनायका सिद्ध गणेशा विनायका सिद्ध गणेशा विनायका सिद्ध गणेशा रंगसभेला या तुम्या रंगसभेला या तुम्या घरट्या मधुनी पक्षी गाती घरट्या मधुनी आशीर्वच हो द्या तुम्ही द्या आशीर्वच हो द्या तुम्ही द्या विनायका हो सिद्ध गणेशा विनायका हो सिद्ध गणेशा रंगसभेला या तुम्या रंगसभेला या तुम्या विनायका हो सिद्ध गणेशा विनायका हो सिद्ध गणेशा विनायका हो सिद्ध गणेशा। नमस्कार. आत्ताच सरांनी खूप सुंदर प्रास्ताविक केलं आहे. कथक लावणी जुगलबंदी. कथक लावणी म्हणजेच दोन सख्या बहिणी आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी कॉमन आहेत. खूप साऱ्या गोष्टी आम्ही एकमेकींच्यात देवाणघेवाण खूप सुंदर रीतीने करतो आणि तेच साधारण आम्ही ह्या जुगलबंदीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आत्ताच बघितलं आम्ही कथकचे लोकसुद्धा सुरुवातीला नेहमीच गणपतीची वंदना करून आम्ही आमच्या नृत्याला सुरुवात करतो. तसंच लावणीचं आहे. गणानेच लावणी सुरू होते. तसंच पुढे जातो. आम्ही दोन थीम्स घेतल्या आहेत आणि बघा कसे भाव एक सेम असतात. सुरुवातीला पण मला नृत्य अंग ज्याला मी प्युअर डान्स बोलतो. प्युअर डान्ससुद्धा साधारण दोघी
बहिणींमध्ये कसा सेम आहे. आम्ही ताल नाचतो आणि त्या सुरुवातीला मुजरा नाचतात. सरस्वतीचं रूप आहे आणि जेव्हा सरस्वतीच्या रूपाने पदर घेऊन जेव्हा लावणीच्या बायका समोर येतात तेव्हा ते नृत्यांगच करतात, म्हणजे मुजरा करून सुरुवात करतात नृत्याची. तसंच आम्ही ताल करतो. त्याच्यापुढे भाव आहे, भावांग आहे, ठुमरी आहे कथ्थकमध्ये, तशीच लावणी आहे लावणीमध्ये, आणि वेगवेगळ्या प्रकारचे थीम्स आहेत. आम्ही आता सुरुवात नृत्यांगाने करणार आहोत आणि त्याच्यापुढे होळी आहे. कशी होळीची एक थीम आहे, दोन्ही नृत्यांमध्ये कसं कॉमन आहे. आणि पुढे आम्ही चालणार आहोत पतंगामध्ये. भाव अंग आहे कथकमध्ये, गतभावच्या रूपाने आम्ही पतंगाची गत दाखवणार आहोत. तिथे पतंगाची लावणी आहे आणि शेवटी ऑफकोर्स एकत्र येऊन काहीतरी मजा, काहीतरी छेडछाड, काहीतरी जुगलबंदी असं करून आम्ही आमच्या नृत्याचा शेवट करणार आहोत. तर सादर करते कथक लावणी जुगलबंदी.
माझे दादा गुरु म्हणजे माझे गुरु डॉक्टर मंजित देव यांचे गुरु पद्मश्री नटराज गोपीकृष्णजी वेगवेगळ्या प्रकाराने सम द्यायचे. त्यांची खासियत होती ती कधी बसून, कधी स्लाईड करून, कधी छलांग लगा के, असं वेगवेगळ्या प्रकाराने ते नेहमीच सम द्यायचे. तशीच एखादी सम द्यायचा फक्त प्रयत्न करते बघा.
आ आ मोरे कान्हा मोरे कान्हा जो आए पलट के मोरे कान्हा जो आए पलट के अब के होरी मैं खेलूंगी डट के मोरे कान्हा जो आए पलट के अब के होरी मैं खेलूंगी डट के उनके पीछे मैं चुपके से जाके उनके पीछे मैं चुपके से जाके ये गुलाल अपने तन पे लगा के ये गुलाल अपने तन पे लगा के रंग दूंगी इन्हें मैं लिपट के मोरे कान्हा जो आए पलट के अब के होरी मैं खेलूंगी डट के की जो उन्होंने अगर जोरा जोरी की जो उन्होंने अगर जोरा जोरी छीनी पिचकारी भैया मरोरी छीनी पिचकारी भैया मरोरी गालियां मैंने रखी है डट के मोरे कान्हा जो आए पलट के अब के होरी में खेलूंगी